नमामि देवी नर्मदे। नीलकंठ धाम पोईचा। अच्छा मंदिर असं वाटतं। नीलकंठ धाम रोड 800 मीटर्स आहे काय स्वामीनारायण। बापरे किती मंदिर आहेत गो। गोधाम गोधाम राजकोट संस्थानाचं आहे बघ केवढं आहे। हे बघ मंदिर तिथे मंदिर शाखा निळकंठ धाम हे स्वामीनारायण टेम्पलची ही निळकंठ धाम शाखा। गोधाम ते गोधाम आहे गोशालाच आहे मग एवढी मोठी। नर्मदे हर पोचलो आहोत नीलकंठ धाम स्वामीनारायण मंदिरामध्ये। कुबेर भंडारीला गेलो होतो तेथूनच हे विलक्षण लक्षवेधी मंदिर दृष्टिक्षेपात आले आणि तेव्हापासून इथे यायची ओढ लागली होती। इथे आपण बाय रोड ट्रेन किंवा हवाई मार्गानेही येऊ शकतो। वडोदरा एअरपोर्टवरून हे अंतर जवळजवळ 65 किलोमीटर आहे। तर ट्रेनने आलं तर राजपिपलालाही उतरू शकतो किंवा बाय रोडही येऊ शकतो। नर्मदा मैयाच्या तीरावर वसलेले राजपिपला पोईचा गुजरात येथील हे स्वामीनारायण मंदिर भगवान नीलकंठ महादेव यांना समर्पित आहे, त्यामुळे त्यांना नीलकंठ धाम असेही म्हणतात। राजकोट स्वामीनारायण गुरुकुलद्वारा निर्मित हे स्वामीनारायण मंदिर जवळजवळ 105 एकरवर वसलेले आहे। स्वामीनारायण मंदिर आणि सहजानंद युनिव्हर्स असे त्याचे 2 हिस्से आहेत। 2013 मध्ये पोईचामधले हे स्वामीनारायण मंदिर बांधण्यात आले। भगवान स्वामीनारायण हिंदू धर्मातील स्वामीनारायण संप्रदायाचे संस्थापक। 3 एप्रिल 1781ला श्रीराम जन्मभूमी अयोध्याच्या जवळ गोंडा जिल्ह्यातील छपिया गावामध्ये एका दिव्य बालकाचा जन्म झाला। त्यावेळी रामनवमीचा उत्सव उत्साहामध्ये साजरा केला जात होता, त्यामुळे पिता हरिप्रसाद आणि माता भक्तिदेवी यांनी त्यांचे नाव घनश्याम असे ठेवले। या दिव्य बालकाच्या पायावरील वज्र आणि हातावरील कमलपुष्प चिन्ह पाहून ज्योतिषांनी सांगितले की हा बालक लोकांना योग्य मार्ग दाखवेल, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणेल। लहान वयातच त्यांनी शास्त्रांचे अध्ययन केले। ते 11 वर्षांचे असताना त्यांच्या मातापित्यांचा देहांत झाला। त्यानंतर ते विरक्त झाले आणि लोककल्याणासाठी घर सोडले आणि पुढील काही वर्ष त्यांनी संपूर्ण देशाची परिक्रमा केली। लोक त्यांना नीलकंठवर्णी संबोधू लागले। दरम्यान गोपाल योगींकडून त्यांनी अष्टांग योग शिकून घेतले। उत्तर हिमालय, दक्षिण कांची, श्रीरंगपूर, रामेश्वरम आदीपर्यंत ते गेले। त्यानंतर पंढरपूर व नाशिक करत करत ते गुजरातला आले। नीलकंठ धाम रस्ता ऊपर गाड़ी उभी राखवी नहीं। आणि इथली ही पार्किंगची व्यवस्था। देश विदेशातले पर्यटक येत असल्यामुळे पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे आणि बहुतेक इथेही राहण्याची सोय केलेली आहे। पार्किंगच्या ठिकाणी जी छोटी छोटी झाडं दिसत आहेत त्या प्रत्येक झाडावरती एक वेगवेगळ्या पक्षाची मूर्ती ठेवलेली आहे। पार्किंगची सुव्यवस्था, राहण्याची सुव्यवस्था आणि नुकताच आता येताना जो काही नजारा पाहिला त्याच्या आतमध्ये जाऊन पाहण्याची ओढ लागली आहे। आणि अचानक मस्तपैकी आलेलो आहोत स्वामीनारायण मंदिर नीलकंठ धाम पोईचा नर्मदा मैयाच्या किनारी। आणि घोड्याच्या कानावरती बरोबर 2 चिमण्या बसलेल्या आहेत। कॅमेरामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो। येस आहेत सुंदर।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अनेक हत्तींनी सजलेलं वेलकम टू पोईचा. हा इकडे थांबा वहिनी वहिनी इथे थांबा इथे थांबा. हिरा बाबू घे पटकन राहा. आणि अगदी समोर आहेत भगवान स्वामीनारायण. भव्य, रमणीय, मनमोहक आणि मंत्रमुग्ध करणारा परिसर. वाव, भगवंतांच्या उंच उंच मूर्त्या. नजारा होतोय सावा. समोरच दिसतंय प्रसादगृह, त्यामुळे सर्वांना थोड्या थोड्या भुकेची जाणीव झालेली आहे. भगवान स्वामीनारायणांचं सुंदर भव्य मंदिर. स्थापत्यकला, सौंदर्य आणि अध्यात्म यांचा अनोखा मिलाप. पण सर्वानुमते ठरलंय की आधी पोटपूजा करावी, त्यामुळे प्रसादगृहाकडे जाणे हा पर्याय उत्तम. कुबेर भंडारी मंदिरातून मंत्रोच्चार आणि संगीत एकदम ऐकायला येतंय. स्वामीनारायण मंदिरात अतिशय सुंदर अशी दाबेली, पाणीपुरी आलेली आहे, राईस मंचुरियन आणि पावभाजी, व्हॅनिला आईस्क्रीम, थंड पाणी. खाणं चालूच आहे, पण तेवढ्या ढोल ताशांचा आवाज ऐकायला येऊ लागला आणि तिकडे लोकही जमा झाली आहेत. त्यामुळे पावलं आपोआप तिकडे वळली आहेत. पाण्याचे महत्त्व सांगणारा जलयात्रा रथ पाहायला मिळाला. जलाने भरलेले ब्रासचे कुंभ, रथात बसलेली नर्मदा मैया आणि सजवलेल्या हत्तीवर बसलेले भगवान स्वामीनारायण असा सुंदर असा जलयात्रा रथ मंदिराच्या परिसरातून चालला आहे.
त्यामुळे सगळ्यांचा उत्साह अगदी द्विगुणित झालेला दिसतो. झुळूझुळू पाण्याचा जो एक विशिष्ट प्रकारचा आवाज आहे तो ऐकण्यात एक वेगळीच मजा आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतात् धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवान स्वामी नारायणांची मांगरोळजवळच्या लोज गावात स्वामी रामानंदांशी भेट झाली. गुरु रामानंद स्वामींनी त्यांचे नाव सहजानंद ठेवले. स्वामी रामानंदांनी त्यांना त्यांच्या संप्रदायाचे आचार्यपद दिले. त्यानंतर सहजानंद गावागावात फिरले. सर्वांना स्वामीनारायण मंत्र जपायची शिकवण दिली. लोकांची निर्धन सेवा करू लागले. त्यांनी आपल्या शिष्यांना व्रत अंगीकारायला सांगितले. त्यापैकी मांस, मदिरा, चोरी, व्यभिचार यांचा त्याग करून स्वधर्माचे पालन करणे हेही होते. भगवंतांनी स्वतः नियमांचे पालन कठोरपणे केले. यज्ञात हिंसा, बलिप्रथा, सतीप्रथा, कन्या हत्या, भूतबाधा अशा कुप्रथा बंद केल्या. त्यांचे कार्यक्षेत्र मुख्यतः गुजरात होते. त्यांनी अनेक मंदिरे बांधली, स्वतः श्रमदान केले. अहमदाबाद, गुजरात, मुली, भुज, जेतलपूर, ढोलका, वडताल, गडडा, धोलेरा तथा जुनागड इथे भव्य शिखरबद्ध मंदिरांची निर्मिती केली. ही सर्व मंदिरे स्थापत्य कलेची अद्भुत नमुना आहेत. धर्माच्या प्रती श्रद्धाभाव जागवून त्यांनी 1830ला देह सोडला. परंतु देह जरी सोडला तरी दिव्य अवतार इथेच राहतात. आज पंचमहाद्वीपात भगवान स्वामीनारायणांची हजारोने मंदिरं आहेत. रामो राजमणी सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलया सदा भवतु भो राम मामुद्धर. आणि इथे आपण मस्त शॉपिंग करू शकतो. वेगवेगळ्या मूर्त्या, माला, खायचे पदार्थ, पूजेचं साहित्य असं बरंच काही इथे खरेदी करण्यासारखं आहे. आणि मंदिरातून स्वामीनारायण मंत्राची सुश्राव्य अशी अखंड धून ऐकायला मिळते.
वासुदेव बंदी मोचन त्वा केले. नंदा घरी जाऊनी निज सुख गोकुळा दिधले. गोरस चोरी करिता 9 लक्ष गोपाळ मिळविले. गोपिकांचे प्रेम पाहुनी श्रीकृष्ण भुलले. शांत राहा जरा. हा इकडे बघ बघ